बरो पिकलो मँगो दितलो. मँगो दितलो हरियाणी दे. वय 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 वय. त्याचा देवता मेवन दे. देवता सांग. आवी. हा आता देवयो ना. दी मुझे मँगो. मँगो जायो. अरे तुम्हाला मँगो दिला टापट केला बाहेर. त्यात थापट म्हणाय. आणि किती मोठा आहे. अरे त्या स्लॅब मुटायने रे. अरे येऊ स्लॅब म्हणजे रे आम उघडा नाही ते. टेंगे